नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये। आज आपण आलोय घोडेगावच्या बाजारात आणि घोडेगावच्या बाजारातील भाकडा म्हशी आपण बघतोय। नेमका भाकडा म्हशी म्हणजे काय आणि ह्या म्हशीची खासियत काय आहे, ह्या म्हशीची कुठली जात आहे, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहेत। आपल्यासोबत शकील भाई आहेत। शकील भाई नमस्कार। नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये। आज आपल्याला महाराष्ट्रातील सगळे शेतकरी बांधव बघतायत। आता पावसाळ्याचे दिवस आहेत, प्रत्येक शेतकऱ्याला एक म्हैस घ्यायची असते किंवा काहींना दुभती जरी नसली घ्यायची तर भाकडा म्हैस घ्यायची असते। तर आता आपण ज्या भाकडा म्हशी बघतोय तर काय सांगाल बरं, म्हणजे नेमकं भाकडा म्हैस म्हणजे काय? म्हणजे असं असतं, ही 4 महिन्याच्या काही शेतकरी वर्ग असा असतो आमच्याकडे का तो 4-5 महिन्याचे भाकड म्हैस घेऊन तिला तिचे 10 महिने 10 दिवस पूर्ण वयापर्यंत सांभाळतात आणि ते मांडर आल्यावर त्याला विकतात। म्हणजे जवळ आले की ते विकणार, सांभाळून विकतात। आणि त्यातून माझ्या ह्या गोरगरीब शेतकरी बांधवांना त्यातून एका म्हशी मागे सरासरी 25,000 रुपये 4-5 महिन्यामध्ये राहतात। म्हणजे भाकडा म्हैस जर घेतली तर ती 2-3 महिने 4 महिने सांभाळायची आणि त्यामध्ये 25-30 हजार रुपये राहतात शेतकऱ्यांना। तर शेतकरी बांधवांनो बघू शकताय की ह्या सगळ्या भाकडा म्हशी येतात। भाकडा म्हैस म्हणजे काय की लागलेल्या म्हशी 2-3 महिन्याच्या 4 महिन्याच्या 5 महिन्याच्या गाभण म्हशी येतात। ह्या 2-2 महिने म्हणजे 2 दुसऱ्या व्याताच्या 2-3 व्याताच्या ह्या म्हशी येतात आणि ह्या म्हशीची खासियत आपण शकील भाईंकडून जाणून घेणार आहेत। आधी आपण सगळ्या म्हशी त्यांची दावण बघूया पूर्ण। ह्या सगळ्या भाकडा म्हशी आहेत, 4-4, 5-5 महिन्याच्या गाभण म्हशी येतात। आणि आता पावसाळ्याचे दिवस आहेत, शेतकऱ्यांकडे चारा तयार होत होता आणि चारा तयार झाल्याच्या नंतर शेतकऱ्याला असं वाटत असतं की 3-4 महिने चारा खायला घातल्याच्या नंतर या म्हशी मोठाल्या होतात आणि मोठं म्हणजे चारा खाल्ल्याच्या नंतर या 4 महिन्यात जवळ येतात म्हशी आणि आल्याच्या नंतर आपल्याला त्याचा योग्य दाम मिळतो। तर या सगळ्या ही भाकडा आहे का? काय हिचं का किती? 5 महिन्याची गाभण आहे आणि किती वेताची? 3ऱ्या वेताची। तर मंडळी 3ऱ्या वेताची भाकड म्हैस ही म्हणजे 5 महिन्याची गाभण आहे। काय किंमत होईल बरं भाईची? आपल्याकडे भाकड म्हशी असं असतं 50,000 पासून 65,000 रुपयापर्यंत भाकड म्हैस 50,000 तर 65,000 बरं आता ही जी पाठीमागची आपण म्हैस बघितली हिची काय किंमत होईल बरं? ही आपल्याला 55,000 ते 60,000 रुपयापर्यंत मिळते। 55,000 ते 60,000 बसल आणि घ्यायला होईल त्यावेळी 85,000 ते 90,000 रुपयाला मिनिमम जर अंगावर तब्येत जर सांभाळायला चांगली ठेवली 1 लाख रुपयाला पण विकू शकतो। 1 लाखापर्यंत 90-95,000 रुपये हिची किंमत होऊ शकते। आता 60,000 म्हणजे निव्वळ 30,000चा नफा 3-4 महिन्यामध्ये होऊ शकतो। आता किती 5 महिन्याची गाभण आहे काही? बरं मला सांगा, जर भाकडा म्हशी घ्यायच्या म्हटलं तर तुम्ही तपासून देणार का? आमचे मार्केटचे परमनंटली व्हेटरनरी डॉक्टर आहेत। तर गाभाची त्याची आमची सगळी बोली असते, गाभाची साडाची आमची बोली असते, अंगाची साडाची गाभाची कंप्लीट बोली असते, सगळी कंप्लीट बोली असणार। बरं जर एखादी म्हैस खोटी निघली किंवा काय असेल तर अंगाचं वगैरे रिप्लेसमेंट करून देऊ आपण, बदली करून देणार म्हैस करून देतो आपण रिप्लेसमेंट। आता किती येतात भाकडा म्हशी आपल्याकडे? आपल्या 6 आहेत। 6 म्हशी येतात। तर शेतकरी बांधवांनो बघू शकता आता पाऊस झालाय आणि पावसाळ्याच्या तोंडावर आता शेतकऱ्यांकडे बांधावर वगैरे चारा झालेला असतो आणि एक भाकड म्हैस घेऊन सांभाळणं काही जास्त कठीण नसतं शेतकऱ्यासाठी। तर ही 40-50 हजाराची जर एक म्हैस घेतली तर ही 90-80 हजार रुपये 1 लाखापर्यंत किमतीची ही म्हैस होऊ शकते। तर सरासरी 5 महिने गाभाच्या या म्हशी आता। तर हा बाजार आपला जो आहे तो शुक्रवारी बाजार असतो आणि जर बाजाराव्यतिरिक्त जर कोणाला म्हशी घ्यायच्या म्हणलं तर मग कसं काय करता येईल? बाजार व्यतिरिक्त आले तरी जमतं, पण शक्यतो बाजार दिवशी आलेलं चांगलं असतं। म्हणजे बाजारा दिवशी आले तर अजून आपल्याला वेगवेगळ्या म्हशी बघता येतात। बरं मध्ये जर कोणी फोन केला तर मग तुमच्याकडे म्हशी असतात तर आपण त्याला सगळी माहिती देऊन सविस्तर माहिती देऊन आपण त्याला शुक्रवारी बाजारात बोलून घेतो। बरं म्हशी त्यांना खरेदी करून देतो। बरोबर मला सांगा, स्वतःच्या जर नाही आवडल्या तर दुसऱ्यांच्या पण आपण घेऊन खरेदी करून देतो। त्याला साऱ्या अंगाची साडाची आपली बोली असते। अच्छा, तुम्ही म्हणजे दुसऱ्याच्या पण म्हशी घेऊन देणार? आणि एका म्हशी मागे आपण 500 रुपये एका म्हशीचा चार्ज घेत असतो। अच्छा, तर शेतकरी बांधवांनो बघू शकताय हे शकील भाई शेख, जर तुम्हाला यांच्याकडच्या म्हशी आवडल्या तर तुम्ही म्हैस घेऊ शकता किंवा जर तुम्हाला खात्रीशीर दुसऱ्या कुठल्या म्हशी पाहिजे असतील आणि तुमची ओळख नसेल तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करून त्यांच्या खात्रीने तुम्ही म्हशी घेऊ शकता। म्हशीची पावतीवरती सगळी बोली करून दिली जाते, तुम्हाला लिहून खरेदी करून दिलं जातं की ह्या म्हशीची गॅरंटी काय आहे, दूध किती देणार किंवा तिच्या अंगाची साडाची सगळ्या बोली करून ह्या म्हशी दिल्या जातात। बरं आता ह्या मधल्या म्हशीची किंमत काय होईल बरं? हिची किंमत काय होईल? 45,000 रुपये। 45,000 रुपये किंमत। किती महिन्याची गाभण? 4 महिन्याची गाभण तपासून दिली जाईल। बरं त्याच्या पुढची जी म्हैस आहे खाली बसलेली हिचं काय आहे? 55,000 रुपये। 55,000। ही कुठल्या जातीची म्हैस आहे? प्युअर मसान। प्युअर मसाने। आणि ही पण मसानच। ही मसानाची। बरं ही पण मसान आहे, सगळ्या म्हशी मसानच आहे, सगळ्या मसान आहेत। बरं मला सांगा, मुरा आणि मसान एकच काही फक्त मुरा म्हणतात काही मसान म्हणतात? अच्छा, काही मुरा म्हणतात काही मसान म्हणतात। बरं
तर म्हणजे सरासरी या म्हशीचं दूध जे असतं ते किती लिटर निघतं बरं या म्हशीला? या म्हशीला आता तर 5 महिने गाभण असतो, आता तर काय तुझी बोली नसते. हा, पण ज्यावेळेस ही म्हैस वेळेला होती हा, त्यावेळेस ही म्हैस 10 ते 12 लिटर 100% देणार. 10 लिटर पेक्षा जास्त दूध देणार 100%. तर तसंच चालणार. अरे वा. बरं, यांना सरासरी आता मला सांगा की आपल्या इकडे कसं चारा वैरण वगैरे असतं, हिरवा असतं, तर चाऱ्यामध्ये काय काय द्यायला पाहिजे या म्हशींना? चाऱ्यामध्ये काय नाही, आपली ऊसाची कुट्टी, कडब्याची कुट्टी, ऊसाची कडब्याची कुट्टी वगैरे आणि घास, पेंड गाजरा वगैरे. घास, हा, आपलं पेंड वालीस, त्याला काही लातूर भागात चंदी म्हणतात. अच्छा मका भरडून, अच्छा, आपलं गव्हाचं पीठ, हा. जे गिरणीमध्ये जे खाली पाडलेलं पीठ असते हा. ते पीठ पण आपण त्याच्यात टाकून त्याला घालू शकतो म्हशी. आता बऱ्याच दिवसाचा तुमचा अनुभव आहे, तुम्ही घोडेगावच्या बाजारामध्ये असतात, बऱ्याच म्हशी घेतात विकतात, त्याचा अनुभव तुम्हाला आहे. तर मला सांगा, शेतकऱ्यांना भाकड म्हैस घेतल्याच्या नंतर एक काळजी असते, 4 महिन्यानंतर 5 महिन्यानंतर म्हैस ज्यावेळेस येते जवळ येते, तर म्हशीचा गाभ मोठा होण्यासाठी किंवा जे पिल्लू जे म्हैस देणार आहे ते चांगल्या प्रतीचं देण्यासाठी, चांगल्या क्वालिटीचं देण्यासाठी नेमकं काय त्याची काळजी काय घ्यायला पाहिजे, काय करायला पाहिजे? काय नाही, आपण त्याची निगा राखली पाहिजे, त्यांना खाण्या पाण्याचा टायमिंग सगळा हा, व्यवस्थित ठेवला पाहिजे. म्हणजे म्हशीचा जो आहार आहे, वैरण काळी, हे सगळं व्यवस्थित टाइम दिला पाहिजे. बरं, तर आपल्याकडे अजून दुसरे काका आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहे. चॅनल पाहून आलेले आहेत कर्नाटकवरून. अच्छा, ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो बघू शकताय, आपल्याकडे काही कर्नाटकवरून मंडळी आलेले आहेत. काय नाव आपलं? कुठून आले? कर्नाटक. तर मंडळी हे महाराष्ट्र प्राईमचे आपले व्हिडिओ बघून आल्याच्या नंतर व्हिडिओ बघून घोडेगावच्या बाजारात आलेले आहेत. काय व्यवसाय आपला? म्हशीचाच व्यवसाय आहे. घेतल्या आज म्हशी? काय म्हशी घेतल्या का आज? नाही घेतल्या. आपण हे सगळे सोबतच आलेले का? इथलेच आहे तुम्ही? बरं, काय सांगाल बरं आपल्या? शेतकरी त्यांची म्हैस यांना दिलेली आहे. अच्छा, तुमची म्हैस यांना दिलेली. बरं, मला सांगा, आज महाराष्ट्रामध्ये जर म्हशीच्या बाजाराचा विचार केला तर घोडेगावचा म्हैस बाजार हा सगळ्यात मोठा बाजार आहे. काय सांगाल बरं बाजाराबद्दल तुम्ही, की म्हणजे कसा आहे बाजार? काय बाजार भाकडा इथं भेटते. इकडे शिंगाळू म्हशी वगैरे नाही भेटत का? प्युअर मुंबई, प्युअर मुंबई आणि मुरा जातीच्या हरियाणा, अच्छा, हरियाणाच्या पण इकडे भेटतात. जाफरा भेटते. बरं बरं. तर हा शुक्रवारचा बाजार आहे शेतकरी बांधवांनो, आणि हे सगळे मंडळी आपण बघू शकता शेतकरी बांधव आहेत सगळे. आणि या ठिकाणी जी आपण दावण बघितली ही भाकडा म्हशीची आहे. भाकड म्हैस म्हणजे 4-5 महिन्याच्या ह्या सगळ्या गाभण म्हशी येतात आणि 45, 40, 50 या रेटमध्येच ह्या म्हशी तुम्हाला भेटतील. आणि म्हशीची सगळी गॅरंटी दिली जाते. या म्हशीची किंमत कमी होणार. कोणत्या म्हशीची? हिची. अच्छा, हिची म्हशीची किंमत जादा होणार. हा, काय बरं काय फरक आहे दोन्हीमध्ये? त्याचा असा फरक हा. आहे, ती कवळी, पलीकडची म्हैस कवळी, ही जरा निब्बर आहे. ही कवळी म्हणजे म्हैस बघून तिचा दाम ठरत असतो. म्हणजे हा सरासरी किती वेळा त्याच्यात बरं मामा? ही आता तिसऱ्याच. ही तिसऱ्या वेळाची? ही तिसऱ्यांदा आहे. हिचं काम असं संपलं काय आता, हिचं आपण जसे मात्र होतो हा हा हा, तसं हिचं काम संपलेलं आहे. आणि ह्या बाकीच्या ज्या बसलेल्या त्यांना वाट्यात सगळ्या कवळ्या आहेत, या सगळ्या म्हशी. ती पलीकडे वेगळी जात. बरं, तर बघा शेतकरी बांधवांनो, ह्या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या म्हशी येतात. आणि जर कोणाला म्हशी घ्यायच्या असतील, क्वालिटीच्या म्हशी घ्यायच्या असतील खात्रीशीर, तर तुम्ही आता दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. आजचा हा घोडेगावच्या बाजाराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही फेसबुक पेजवर बघत असेल तर आपल्या महाराष्ट्र प्राईम या फेसबुक पेजला फॉलो करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या एखाद्या शेतकरी बांधवांना तुमच्या एका शेअरमुळे फायदा होऊ शकतो. जसे की आता कर्नाटकचे काही शेतकरी आलेत.